हॅलो, नमस्कार. मी अंकिता पंडित आणि मॅथ टाईममध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आय होप तुम्हाला सगळ्यांना मी जे व्हिडिओज टाकते ते आवडतायत. मी जे शिकवते ते समजतंय. तुमचा स्टडी खूप चांगला चाललाय. तुम्ही जर याआधी माझे व्हिडिओज बघितला नसाल, तर मी डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्ट दिल्यात. सध्याचा आपला टॉपिक चाललाय तो क्वाड्रॅटिक इक्वेशन हा चाललाय आणि क्वाड्रॅटिक इक्वेशनचे जे पहिले पार्ट आहेत ते आधी पहिले बघा तुम्ही. हा लेक्चर बघायच्या आधी जे पहिले लेक्चर्स आहेत ते बघा. त्याचे जे पार्ट्स आहेत ते मी खाली प्लेलिस्ट आहे ती डिस्क्रिप्शन मध्ये दिली. ह्याच्या आधीचा जो पार्ट आहे तो मी वर कुठेतरी इथे आता देईन. पुन्हा ह्याच्यानंतरचा जो पार्ट असेल तो व्हिडिओच्या एंडला देईन किंवा प्लेलिस्ट देईन, ती तुम्ही जाऊन बघू शकता. आणि प्रत्येक सेकंद नीट बघा, स्किप करू नका, कारण छोट्या छोट्या गोष्टी मी सांगते तुमच्या, त्यामुळे लक्षात येईल की प्रॉब्लेम सॉल्व्ह कसे करायचे ते. सो चला स्टार्ट करू. आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन घेतोय. क्वाड्रॅटिक इक्वेशनचा आपल्याला आता साधारणपणे रिव्हिजन बघितली, आपल्याला माहिती आहे की क्वाड्रॅटिक इक्वेशनचा स्टँडर्ड फॉर्मॅट काय असतो आपण बघितला. ए एक्स स्क्वेअर प्लस बी एक्स प्लस सी इज इक्वल टू 0. आज आपण काय बघतोय तुम्हाला ते पण सांगते. रिलेशन बिटवीन रूट्स ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन. रूट्स आपल्याला माहिती आहेत काय ते, आणि कोइफिशियंट्स काय झाले, ए बी सी हे काय झाले, कोइफिशियंट्स झाले. आणि ह्या क्वाड्रॅटिक इक्वेशनचा रूट्स काय असतात, अल्फा आणि बीटा. हे पण आपण शिकलो. अल्फा आणि बीटा मध्ये डिनोट करतात कधी, जेव्हा फॉर्म्युलेशन वापरतो तेव्हा. फॉर्म्युलेशन वापरल्यावर आपल्याला कोणता आहे फॉर्म्युला, एक्स इज इक्वल टू मायनस बी प्लस ऑर मायनस स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a. हा फॉर्म्युला वापरावर आपल्याला दोन रूट भेटतात, अल्फा आणि बीटा. त्या अल्फा आणि बीटाचं रिलेशन आपण बघितलंय आणि ए बी आणि सी ह्यांचं रिलेशन बघणार आहोत. ए बी सी ह्यांचं आणि अल्फा आणि बीटा यांचं रिलेशन आपण ह्या पार्ट मध्ये बघणार आहोत. आपण पहिल्यांदा आपल्याला माहिती आहे आता ते फॉर्म्युलामध्ये आपल्याला कसं हे करायचं, म्हणजे ए बी आणि सी ह्याचा दोन फॉर्म्युला आहेत सिम्पल. अल्फा आणि बीटा ह्यांचं रिलेशन दाखवणारे दोन फॉर्म्युला आहेत. मी ते एक्सप्लेन नाही केलेत, नॉर्मल साधारण सांगते तुम्हाला. जेव्हा अल्फा आणि बीटा जेव्हा केला जातो तेव्हा त्यांची अल्फाचा फॉर्म्युला काय असतो, मायनस बी प्लस बी स्क्वेअर. फक्त इथे प्लस होतो इकडे आणि इथे होतो मायनस, कारण हे दोन रूट्स असतात ना, एक प्लसवाला असतो एक मायनसवाला असतो, आणि त्या दोघांचं ऍडिशन केल्यावर आपल्याला रिलेशन भेटतं अल्फा प्लस बीटा मायनस बी अपॉन ए. हे तुम्हाला जस्ट पाठ करायचं. अल्फा प्लस बीटा इज लक्षात ठेवायचं, पाठ नाही करायचं. अल्फा इज प्लस बीटा इज इक्वल टू मायनस बी बाय ए. आता बी कसा ए काय हे आपल्याला माहिती आहे, इक्वेशन मध्ये भेटतं. दुसरं काय, अल्फा इंटू बीटा आपल्याला काय भेटतो, सी बाय. म्हणजे आपल्याला दोन फॉर्म्युला लक्षात ठेवायचे. एक आहे अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू आपल्याला काय भेटेल, मायनस बी अपॉन ए. जेव्हा कम्पेअर करू आपण स्टँडर्ड रिलेशनशी ते क्वाड्रॅटिक इक्वेशन, आणि अल्फा इंटू बीटा आपल्याला काय भेटेल, सी अपॉन ए. ओके, हे दोन फॉर्म्युला लक्षात ठेवायचे आणि त्यावर आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. ओके, सो आपण चालू करू, एक इक्वेशन प्रॉब्लेम सुरू करू घ्यायला. पहिलं काय, इफ अल्फा अँड बीटा आर द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. क्वाड्रॅटिक इक्वेशन आपलं काय असतं, ए एक्स स्क्वेअर प्लस बी एक्स प्लस सी हे आपलं असतं क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता ह्यांनी काय दिलंय, ते स्टँडर्ड आहे फॉर्म, आणि हे त्यांनी क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलंय. त्यातनं आपल्याला काय फाइंड आउट करायचं, अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटा आपल्याकडे फॉर्म्युला आहेच. सो आपण डायरेक्ट नाही सॉल्व्ह करू शकत. आपण काय लिहिणार, गिवन काय दिलंय, 2x² प्लस 6x मायनस 5 इज इक्वल टू 0. हे आपल्याकडे क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलेलं आहे. काय लिहिलं आपण पुढे, कम्पेअरिंग. प्रत्येक ह्याच्यामध्ये आपण जेव्हा कम्पेअर करतो, जेव्हा ए बी सी दाखवायची असते तेव्हा आपण नॉर्मली लिहायचं की कम्पेअरिंग दिस इक्वेशन विथ. कारण कसं कळणार एक्झामिनरला की तुम्ही कशाशी ए कुठनं काढलंय बी कुठनं काढलंय, कारण तो इक्वेशन मध्ये प्रॉब्लेम मध्ये नाहीच आहे ना, त्यामुळे लिहायचं कधी पण. कम्पेअरिंग दिस इक्वेशन विथ ax² प्लस bx प्लस सी इज इक्वल टू 0. वी गेट, आपल्याला काय भेटतं, a इज इक्वल टू 2, b इज इक्वल टू 6 आणि c इज इक्वल टू -5. आणि साइन कधी एकत्र नाही लिहायचे म्हणून कौस टाकत. ओके,
हे आपल्याला माहिती आहे. आता आपल्याला काढायचंय काय, अल्फा अँड बीटा आणि अल्फा इंटू बीटा. म्हणून अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू काय येईल, मायनस वी नो, किंवा लिहू शकता वी नो, नाही लिहिलं तरी चालेल. वी नो अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू मायनस बी अपॉन ए. मायनस बी किती आहे, बी किती आहे, मायनस बी किती आहे 6 अपॉन ए किती आहे 2. म्हणजे आन्सर काय येईल, -6/2. याला जर डिवाइड केलं तर काय येतं, कधी पेनने डायरेक्ट डिवाइड नाही करायचं, पेन्सिलने. 2 1 जा 2, 2 3 जा 6. म्हणजे आन्सर काय येतं, -3. म्हणजे अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू -3. ओके. आता अल्फा इंटू बीटा, अल्फा इंटू बीटा काय येईल, फॉर्म्युला काय, C/A. सी काय -5 आणि ए काय 2. म्हणजे आन्सर काय येईल, -5/2. म्हणजे अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू -5/2. ओके, झालं, एवढंच करायचं होतं. आता नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. नेक्स्ट क्वेश्चन काय, तुम्ही हा थोडासा ट्राय करा सॉल्व करायचा, नाही झाला तर मी आहेच, व्हिडिओ परत चालू करा आणि बघा, नाही तर नीट लक्ष द्या. आता थोडासा डोक्याला थोडासा हे करणारा क्वेश्चन आहे, जरा लक्षात ठेवा, नीट वाचा क्वेश्चन. द डिफरन्स बिटवीन द रूट्स ऑफ द इक्वेशन. रूट्स ऑफ द इक्वेशन काय असतात, अल्फा आणि बीटा, आणि त्यांचा डिफरन्स म्हणजे काय असतो, अल्फा आणि अल्फा मायनस बीटा. हे आपल्याला गिवन आहे, किती आहे 7. हे रफ मध्ये आपण दिलं. ओके, हे आपल्याला कळालं, गिवन काय, अल्फा मायनस बीटा इज इक्वल टू 7. फाइंड के. ओके, आणि ह्याच्यामध्ये इक्वेशन आहे, 1 मिनिट. ओके, सो क्वेश्चन काय आहे की द डिफरन्स बिटवीन द रूट ऑफ इक्वेशन. इक्वेशन हे आपल्याकडे, त्याचं काय आहे, इज फाइंड के. आपल्याकडे काय काय आहे आपण लिहायचं, मग गिवन एक्स, गिवन काय, एक्स स्क्वेअर मायनस 13x प्लस के इज इक्वल टू काय येतं 0. मग आपण अजून काय केलंय, दिलंय ते नंतर बघू आपण. ओके, मग ह्याला जर असं आपण सॉर्ट आउट करू, कम्पेअरिंग दिस इक्वेशन विथ कशासोबत कम्पेअर केली, ax² प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. याच्याशी जेव्हा कम्पेअर केली तेव्हा आपल्याला a काय भेटतो 1, b काय भेटतो -13 आणि c काय भेटतो k. ओके, a इज इक्वल टू 1, b इज इक्वल टू -13, c इज इक्वल टू k. ओके, सो आता आपल्याला समजा व्हॅल्यू कशाची काढायची आहे, अजून काय दिले आपल्याला, अजून अँड अल्फा मायनस बीटा, दोन्ही रूट्सचा डिफरन्स आहे ना, इज इक्वल टू 7. हे आपण केली. ओके, अजून काय आहे, आता अल्फा मायनस बीटा आपल्याकडे आहे, अजून ए बी सी मधनं आपण काय काढू शकतो रूट्स बद्दल. वी नो अल्फा प्लस बीटा, हे आपण काढू शकतो. अल्फा प्लस बीटा काय आहे, -b अपॉन ए. मायनस बी काय असतो, आहे -b13, बीच्या जागी -13 अपॉन ए काय 1. म्हणजे आन्सर काय येतो 13. अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू 13. हे झालं 2. आणि थर्ड काय आपण लिहू शकतो, अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू सी अपॉन ए. सी काय, के अपॉन ए काय 1. म्हणजे अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू के. आता मला सांगा, आता जरा क्वेश्चन कडे येऊ. आपण एवढं सॉल्व्ह केलं, आपल्याला काय करायचंय, फाइंड के करायचंय. आता लास्ट पासून जाऊ, आपल्याला के फाइंड आउट करायचंय. ओके, के फाइंड आउट करायचंय, त्याच्यासाठी आपल्याला काय लागेल, अल्फा इंटू बीटा. पण आपल्याकडे अल्फा पण नाहीये, बीटा पण नाहीये, आणि अल्फा इंटू बीटा पण नाहीये. आपल्याकडे व्हॅल्यू के हवी, अल्फा पण नाहीये, बीटा पण नाही, पण आपल्याकडे काय, अल्फा प्लस बीटा, अल्फा मायनस बीटा. मग त्यावरनं आपल्याला इक्वेशन भेटतात की नाही, इक्वेशन 2 भेटतात, अल्फा मायनस बीटा आणि अल्फा प्लस बीटा. हे आपल्याला इक्वेशन सॉल्व्ह करायचं आपण शिकलो, त्यावरनं आपण काय करणार, दोघांचं काय करणार, ऍडिशन करणार. ऍड इक्वेशन, इक्वेशन कोणतं इक्वेशन ऍड करणार, अल्फा मायनस बीटा आणि अल्फा 1 and 2, 1 and 2. वी गेट, आपल्याला काय भेटतं, अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू 13, अल्फा मायनस बीटा इज इक्वल टू 7. अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू 13, अल्फा मायनस बीटा इज इक्वल टू 7. मग आन्सर काय भेटतं, अल्फा प्लस अल्फा
2 अल्फा minus 0 is equal to plus 0 is equal to 13 plus 7 20. So alpha is equal to आपल्याला काय भेटतो 20 divided by 2 is equal to 10. So alpha is equal to काय भेटतं आपल्याला 10. हे झालं कितवा झाला हा इक्वेशन. हा थर्ड हा फोर्थ आपल्याला भेटला पुढे मागे वापरण्यासाठी. आता आपण काय करू हे अल्फाची व्हॅल्यू कशात घालू. पुट दिस इक्वेशन इन अल्फा इज इक्वल टू 4. पुट दिस इन कोणते आपण इक्वेशन 2 किंवा 1 मध्ये. मग 1 मध्ये घातलं अल्फा मायनस बीटा इज इक्वल टू पुट दिस इन इक्वेशन 1. काय भेटतं अल्फा मायनस बीटा इज इक्वल टू 7. मग अल्फा काय 10 मायनस बीटा इज इक्वल टू 7. मग बीटा आपल्याला 10 नको मग 10 इकडे गेला मग मायनस बीटा इज इक्वल टू 7 मायनस 10 म्हणजेच काय येतं -3 मायनस बीटा. दोन्ही साईड मायनस मायनस आहेत म्हणजे प्लस दोन्ही साईडला मायनसने इंटू केलं तर काय होतं बी बाय बीटा इज इक्वल टू 3. हे झालं 4 5. ओके. अल्फा भेटला बीटा भेटला. आपल्याला माहिती आहे अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू काय असतं के असतं. फ्रॉम 3 4 अँड 5 फ्रॉम 3 4 अँड 5 अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू के. के इज इक्वल टू काय अल्फा आहे 10 बीटा आहे 3. 10 इंटू 3 10 into 3 is equal to 30. K is equal to काय आला 30. भेटली व्हॅल्यू. आता सेकंड क्वेश्चन बघू. थर्ड क्वेश्चन बघू. थर्ड क्वेश्चन काय इफ अल्फा अँड बीटा आर द रूट्स ऑफ एक्स स्क्वेअर प्लस 5x minus 1 is equal to 0 दे फाइंड. हे आपण नंतर बघू. आधी पहिल्यांदा आपल्याला काय गिवन तेच बघूया. गिवन काय एक्स स्क्वेअर प्लस 5x minus 1 इज इक्वल टू 0. आता आपण काय करूया कंपेअर दिस इक्वेशन विथ कशासोबत कंपेअर केलं एक्स स्क्वेअर आपण नॉर्मल जे सॉल्व करतो तसं सॉल्व करायचं प्लस bx प्लस सी इज इक्वल टू 0. वी गेट आपल्याला काय भेटतं a इज इक्वल टू काय भेटतं 1 b इज इक्वल टू 5 आणि c इज इक्वल टू -1. ओके. एवढं झालं आपल्याला. आता इक्वेशन मध्ये काय एवढं झालंय आपल्याला काय अल्फा आणि बीटा आहे ना. मग आपण जे आपल्याकडे आहे ते काढून घेऊया ना. वी नो अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू मायनस बी अपॉन ए. मायनस बी किती आहे बी -5 अपॉन ए 1 म्हणजे अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू -5. एवढं भेटतं. ह्याला आपण देऊ 1 म्हणजे आपल्याला पुढे बरं पडेल. ओके. सेकंड बघू. सेकंड फॉर्म्युला काय अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू सी बाय ए. सी काय सी आहे -1 1 म्हणजे आन्सर काय येईल -1/1 म्हणजेच काय येईल -1. हे झालं 2. ओके. आपल्याकडे अल्फा इंटू बीटा आहे अल्फा प्लस बीटा आहे. आता आपण काय विचारलंय ते बघू. हा आपल्याला काय विचारलंय आपल्याला विचारलंय अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब. अल्फा क्यूब we have to find अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब. तुम्हाला माहिती आहे का ए क्यूब प्लस बी क्यूबचा फॉर्म्युला. ए क्यूब प्लस बी क्यूबचा फॉर्म्युला कोणाला माहिती नसेल तर ए प्लस बीचा होल क्यूब ए प्लस बीचा होल क्यूब मायनस 3 इंटू ए इंटू बी अपॉन ए प्लस बी असतं. ओके. याचा फॉर्म्युला काय असतो ए प्लस बीचा बी क्यूबचा होल क्यूब ए प्लस बीचा होल क्यूब अपॉन -3ab इंटू ए प्लस बी. हा फॉर्म्युला असतो. हाच फॉर्म्युला आपण इथे वापरायचा.
अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूबचं काय येणार, अल्फा प्लस बीटाचा होल क्यूब मायनस 3 अल्फा इंटू बीटा अल्फा प्लस बीटा. आता तुमच्या लक्षात आलं असेल आपल्याकडे अल्फा प्लस बीटा आहे, अल्फा इंटू बीटा आहे, अल्फा प्लस बीटा आहे, यांच्या व्हॅल्यू आपण पुट करायचं. अल्फा प्लस बीटाचा क्यूबचा व्हॅल्यू काय, -5चा क्यूब मायनस 3 अल्फा इंटू बीटा -1 अल्फा प्लस बीटा काय -5 आणि यांचं मल्टिप्लिकेशन. मग काय येईल, -5चा क्यूब काय येईल, 5 5 जा 125 येतं. ओके, आणि क्यूब असल्यामुळे तो मायनस मध्ये येतो. -3 5 इंटू 1 5 म्हणजेच आन्सर काय येतं -125 मायनस 5 3 जा 15. ओके, मायनस मायनस काय येतं प्लस होतं, ऍडिशन होतं त्यांचं. मायनस मायनस असेल दोन्ही सेम असेल तर त्यांचं काय होतं ऍडिशन होतं ना. ऍडिशन करू, ऍडिशन केल्यावर काय येतं, ऍडिशन केल्यावर -140 सो आपल्याला काय भेटतं 11 क्यूब प्लस बीटा क्यूब इज इक्वल टू -140. ओके, आता सेकंड काय विचारलंय त्यांनी क्वेश्चन, अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर. अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअरचा फॉर्म्युला काय असतो, अल्फा प्लस बीटाचा होल स्क्वेअर मायनस 2 इंटू अल्फा इंटू बीटा इंटू अल्फा प्लस बीटा. मग अल्फा प्लस बीटा काय -5चा स्क्वेअर मायनस 2 इंटू -1 अल्फा आणि बीटाचे मल्टिप्लिकेशन काय -1 आणि अल्फा प्लस बीटा -5 परत. आता यांचं बघितलं तर काय होतं, -5चा स्क्वेअर 25 -5चा काय येतो स्क्वेअर 25, सॉरी फॉर्म्युलामध्ये हे नसतं, फॉर्म्युलामध्ये एवढंच असतं. ओके, सॉरी फॉर्म्युला माझा चुकला. फॉर्म्युला अल्फा प्लस बीटाचा स्क्वेअर -2 इंटू अल्फा इंटू बीटा. मग -5चा स्क्वेअर काय येतो 25, -5चा स्क्वेअर काय येतो 25, -5 इंटू -5 25 मायनस, ओके मायनस काय येतो, हे पण इथे इरेज होणार आहे -5 -2 इंटू -1 काय येतं 1 प्लस, सो आन्सर येतं 27. सो अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर इज इक्वल टू 27. सो लेक्चर संपलाय हा. ओके, हा पार्ट झालाय आपला. लास्ट पार्ट एक छोटासा पार्ट आहे, तो मी घेईन, तो एवढा इम्पॉर्टंट नाही आहे पण तरी पण मी एक थोडासा हे करून घेईन आणि एक समरी घेईन जी पूर्ण आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये जे इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट आहेत ते घेईन. सो आपला मग लेक्चर इथंच कम्प्लीट होईल. थँक्यू आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.